विश्व कोंकणी केंद्राचे लाईव्ह स्ट्रीम स्टुडियोंत यूट्यूब वाहिनीस तुम्हा सगळ्यांचं स्वागत करता. आमच्या समाजाचे प्रतिभान्वित व्यक्तींचं आमच्या समाजाच्या जनांचं परिचय करून देऊनचे हे कार्यक्रम आमचे साधक मी पुष्पलता प्रभू. आमच्या स्टुडियोंत आज मुख्य अतिथी उनैलचं व्यंग्यचित्रकार आणि साहिती श्री गोपी हिरेबेट्टू यांचं मी स्वागत करता स्टुडियोस. नमस्कार. आज्ञा विश्व कोंकणी बांधवांसो नमस्कार. उदिशी पेपर उघडून न्यूजपेपर उघडून बघताना एक त्याच्या मूल्यात एक व्यंग्यचित्र बघून तोंडस एक हास्य येता. त्या पुढे आम्ही सुद्दी समाचारागे वाचूनचे तसले मस्त जण असं त्या व्यंग्यचित्राच्या मूलक एक त्यास एक चुटुकू बरेन जानांचे मनास पावासारख्या एक चुटुकू बरेन व्यंग्यचित्र बरेतले श्रीयुता गोपी हिरेबेट्टू. तुम्हास तुमचे बाल्य आणि शिक्षण आणि तुमच्या कुटुंबाच्या ಬಗ್ಗೆ आमच्या वीक्षकांचे इच्छुरू सांगा. मी उपाध्यालो आतरडिंत आमचं उडुपी जिल्ह्याचे आतरडिंत उपाध्यालो थैसून मग आम्ही हिरेबेट्टूस गेलो. हिरेबेट्टू गेल्यापर्यंत प्राथमिक शिक्षण आतरडिंत आणि हिरेबेट्टू झालं. मग हायस्कूल असं पर्कल हायस्कूल गेलो. थैसून पर्यंत PUC मणिपाल ज्युनियर कॉलेज झालं. ज्युनियर कॉलेज झाल्यापर्यंत मला आधीपासून एक ड्रॉइंग इंटरेस्ट असायला मिळताने मी मग चित्रकला शिक्षण असं उडुपी चित्रकला मंदिर असं सेरलो. उडुपी चित्रकला मंदिरांत 2 वर्ष होतं कुडले मला थंय एक पत्रिका रंगात एकलो दोस्ती गावाला मिळताने मी ह्या पत्रिकाच व्यंग्यचित्र बरले स्टार्ट केलं. मला 19 वर्षांत मी चित्र बरले सुरू केलं. पत्रिका धाडले. त्याच्यापर्यंत 3 वर्ष कारवारांत आर्ट मास्टर डिप्लोमा केला. त्याच्यापर्यंत माझे कमर्शियल आर्ट म्हणता ड्रॉइंग टीचर त्या पोस्ट भारी होण्या होत आहे. त्यामुळे आमचे जीवन आमच्या जावले मी कमर्शियल आर्ट फील्ड अंगडपुरा सुरू केली. त्या करीसारख्याच परकालांत मग आम्ही मंगलकला साहित्य वेदिके साहित्यात्मक चटवटिकेचं पुरा सुरू केलं. सहीसून तसं म्हणून आमचं हे साहित्य क्षेत्र पुढे आहे. तुमचे अम्मा बाबा तुमचं नाव आणि माझे बाबाचं नाव श्रीनिवास कामत, अम्मा लक्ष्मी अस कामत. ते बाबा होटल करून होतं, अम्मा घरचे काम करून असाल. मग माझ्या बायल आणि पूत एकलं पूत असं तर पूत आता कामास लागलं असं तसं म्हणून आता सुखात जीवन असं. हां खुशी झालं. हे चित्रकले म्हणजे सामान्य तर व्यंग्यचित्र बरेले एक म्हणत एक हास्यकाराची प्रवृत्ती असायला तुम्हास कसं ते प्रेरणे कसं झालं. प्रेरणे म्हणताना हे मला आधीपासून एक पुस्तक बघून आम्ही आधी बघून ते त्यांचं असं लकलकलं बरं आणि एक व्यंग्यचित्र पुरा आम्ही फस्टच होतं. मी धकलं असताना आमच्या घरी पुस्तकात तरंगा ते येताना फस्टच बघून ते चित्र त्यामुळे चित्र बघतं कोले मला चित्र पर्याय म्हणून म्हणणं येतं. मग कसं ड्रॉइंग राहिल्यापर्यंत चित्राचं बघ कसं आसक्ती होतं हे व्यंग्यचित्राच्या ಬಗ್ಗೆ होतीवर ऑटोमॅटिक एक आसक्ती येईल. त्याचं कोण मला एक सांगताला कोण नाही त्यांचं मी ते आज्ञांचं बघून त्याच्या ಬಗ್ಗೆ शिकलो. त्यामुळे तरी त्या व्यंग्यचित्र क्षेत्र ह्याच्या ह्यात आईल्यापर्यंत मला त्याच्या ಬಗ್ಗೆ विस्तार आज्ञांच्या परिचय झाल्यापर्यंत आमच्या कोंकणीचे मस्त गावले आमच्या साहित्य संबंध पडले चित्राच्या ಬಗ್ಗೆ संबंध त्याच्यापर्यंत मस्त त्यांचं आसक्ती यायलापर्यंत त्याच्या ಬಗ್ಗೆ पुस्तक उभरेलं केला पुस्तक उभरेली होय. आणि चित्रकलेंत या व्यंग्यचित्र बघा रप्प जनास मनास कुंडले जाता एका संपादकाने सांगितलं ना तुम्ही एक 10 पुस्तकं बऱ्यांच्यानो एक चित्र तुम्हाला तिथलं 1000 जणांचं इफेक्ट पडता म्हणे. त्याच्यामध्ये सुलभ एक मला एक एका दमच्या विषय असायला चुटुकू होणं कसं जणात दाखले होई दोन ते एक आसक्ती आहे. आणि हे व्यंग्यचित्र बरेताना तुम्हाला प्रसक्त विद्यमानस करेक्ट होऊन होंदांच्या सारखे तुम्हाला बरेला लागतात. त्याच काय तरी तयारी हवी. तयारी म्हणताना आम्ही मेन तयारी म्हणता मी दिवसात पेपर होतो. पेपरांच्या आम्हाला दिननित्याच्या आगू होगू मुख्य यावं लागतं म्हणताना त्या आजच्या विषयास आज बरेल तर ते सूक्त जनास कुडले मग केला व्यंग्यचित्र ते सांसारिक सार्वकालिक त्या सांसारिक असायला त्या 25 वर्ष आधी होत्या आता होत्या सांसारिक त्या केद्दसं चालतं सार्वकालिक. आणि आत्ताचे न्यूजस आत्ताच्या विद्यमानस जनास कसं आहे हवंय वस्तुनिष्ठ विषय म्हणून सांगायला लागतं. आम्ही त्या सांगताना केला होतं त्यानं थोड्या
आभास होता म्हणतात ते पक्ष पराहुंदा ಅಂತ केलं हा, तेच. वाचताना दृष्टिकोन बदल असतो होय. आम्ही असायला विषय सांगायचं अंकडून असायला सांगायचं होय. तर पक्षाच्या मुलं कोण घेऊन आम्ही खेळ पक्ष असत ना की तर म्हणता आम्हा हेच मेन उद्देश पक्षपात. म्हणताना आमचे उद्देश म्हणताना होय. समाजाचा विषय देऊन असायला विषय सत्य विषय असले देऊन विषयच जणांच्या पुढे जाऊन पुढे सांगताय त्याच प्रोग्राम हास्य शेरसिन की शेर म्हणताना व्यंग्यचित्र मेन म्हणताना मग हास्य हास्य असायला. अंकुडोंक हवंय त्या विषय ते धंदार्थ होता विषय हास्याच्या होय. लेपना त्या म्हणताना केलं पक्ष ते बेजार होता त्यामित्ताने ते चूर विरुद्ध होणं करतं हा. त्या थोडं बेजार होतं तर आमचं आम्ही काम करायला लागतं तिथल्याच होय तुमच्या खैल खैल पत्रिकेंत आता व्यंग्यचित्र प्रकट होत असा आता सध्यास सध्या सत्ता मंगळ तरंगा सुद्धा उत्थाನ ಅನಂತ ಪ್ರಕಾಶ ಯುಗಪುರುಷ ಅಂತ मी ಕರ್ನಾಟಕ ಸಾಧಾರಣ 25 ಪತ್ರಿಕೆಸ್ ಗಾಳಿ ಹೊಂತ आधी आता थोडं उन्हा ಕೆಲಸ म्हणजे आता आमच्या सामाजिक जालताण मस्त असायला मिळतात आम्ही डेली फेसबुक असत घालतात अल्ला इथले आणि व्हॉट्सअप ते असत मस्त होतं पत्रिका थोडं ऊन आहे की आणि पत्रिकेंत आता घालून तर संख्ये उन्हा झालं म्हणतात पत्रिकेत ओतल मग थोडे उन्हा झालं त्या मित्राने आता पत्रिकेत थोडे उन्हा झालं आणि त्या करतले दोन चढ झालं व्यंग्यचित्रकार होता आता मस्त थोडं झालं तरी आमच्या समाजांत मस्त उणे सगळे दिसलं पाले असं आमच्या समाजात असं एक दोघा तिघा दिल्यात ते आता आमच्या समाजात व्यवसाय म्हणून मी एक येऊ जमते दोघा तिघा रेडी होतच खुशीच्या विषय आणि तुम्ही एक साहित्य प्रकाशन चालत असत म्हणून ऐकलं त्या म्हणताना मी परकाला अंगड करीत असताना आमचे समान मास्क एक थोडे फोर्स ಒಟ್ಟೋಣ आम्ही मंगळकला साहित्य वेदिके म्हणून केलं हा 15 फोर्स ಒಟ್ಟೋಣ एक साहित्याचे काहीतरी कार्य म्हणून आम्ही मंगळकला साहित्य वेदिके केलं ते केल्यापर्यंत आम्ही साहित्याच्या ಬಗ್ಗೆ पुस्तक बिडुगडे कवी गोष्टी असेल पर करीत असताना आमच्या असल्या ನೀವು थोडे पुस्तक बरायला सुरू केलं नाही कवनं बरायला सुरू केलं नाही प्रेरेपण त्यांचा मस्त पुढे येईल आमच्या समाजात ते उदाहरण आमच्या रवींद्र सन्नक भेटू वाणी परकाळ मग गणेश सन्नक भेटू ते पण आमच्या मंगलकाल साहित्य वेदिके फाउंडेशन वर राहिले त्यामुळे त्या एक खुशीचे विषय सही असं सारख्याच आम्हाला आमचे पुस्तक प्रकटने करले आम्हाला सुलभ झालं एक वेदिके आम्हाला सुलभ झालं आमच्या कार्यक्रम म्हणतात आमचे पुस्तक प्रकटने व्यंग्यचित्र प्रदर्शन हे पुरं करले एक अवकाश लायक झालं साधारण आता आणि थोडं 20 वर्ष कार्यक्रम होते रस सध्याच मंगलकाल साहित्य वेदिके ते देवान चालेल तर होईल लायक अजून सर तुमचे कितले बुक प्रकट झालं आणि त्याचे नाव आणि सांगा त्याच्या ಬಗ್ಗೆ सुधारणा 2010 मी बरले पुस्तक प्रिंट करायला स्टार्ट केली 2010 त्याच्या आधीपासून बरे होतो पत्रिकेंत येई होते पुरे येई होते तर काय झालं म्हणते अगदी एका फंक्शन असं मी जाणताना ते हरिकृष्ण पुनर्वरू गावला त्यानं सांगलं ना तू इथल्या बरं तसं एक पुस्तक बिडुगडे केलं तर लायक नाही तर दनस एक ಒಟ್ಟು झालं गावता म्हणून असं जाणताना बोलताना सांगलं ना तर त्याचं आमच्या माझे ह्या पुस्तकावरून जे दुड्डू घालून चिटले मस्त नाही ते त्याचं मी थोडं सहकार द्या ಅಂತ म्हटलं सहकार द्या ಅಂತ ಒಂದು तुला असं एक सुरू करूया म्हटलं फस्ट पुस्तक 2010 ಮೊದಲ ಮುತ್ತು म्हणजे दखले पुस्तक प्रकट झालं दखले हानिगावानं ಒಟ್ಟು करून एक दखले पुस्तक होय ते एक पुस्तक म्हणतो तुला नेक्स्ट मग प्रति वर्ष एक आमच्या फंक्शनच एक पुस्तक रेडी त्या 2 वर्ष ನಾನು ಸತ್ತಿದ್ದೇನೆ म्हणून त्या पत्रिकेत हास्य बरा अंतर ಪ್ರತಿ एक तरंगा मंगळ सुद्धा त्यांच्या आम्ही हास्य बरा बरे त्या पूर ಒಟ್ಟು करून ನಾನು ಸತ್ತಿದ್ದೇನೆ म्हणून 2010 केलं मग 2011 चुक्की म्हणून मग त्याने खाणीगावाना संकलन त्या चुक्की म्हणताना मी त्यांचं चित्र माझीत त्याच्या बुडी एक चुटुक माझ्यात त्या एक पुस्तकाला त्याच्यापर्यंत हक्की म्हणून त्या कवन संकलन त्या कवन संकलन म्हणतात बकरा दक्कले नाही थरली कवन ಒಟ್ಟು करून त्या समाज चित्र करून त्या एक पुस्तक केलं त्याच्यापर्यंत फॉर्ट्स पद्य गोपिलोला वो गोपाला म्हणून 2012 खाली फॉर्ट्स पद्यात करून एक मक्काळा कवन संकलन केलं त्याच्यापर्यंत माझी इथले साधारण एक साधारण 10,000 वर पत्रिकेत प्रकट झालं व्यंग्यचित्र त्यानंतर सिलेक्ट करून थोडे एक करून एक व्यंग्यलोक म्हणून एक व्यंग्यचित्र पुस्तक त्या केलं त्याच्यापर्यंत मग मला तर वाटतं अध्यात्माच्या ಬಗ್ಗೆ ಒಲವು तोड झालं किती काय म्हणून होत नाही अध्यात्माचे ಒಲವು तोड झाल्यापर्यंत केलं मी तू त्याच्या बग्गेचे पुस्तक म्हटलं म्हणताना अध्यात्माच्या बग्गेचे एक त्याच्या बग्गेचे एक दखला एक पुस्तक केलं
त्याच्यामुळे आता थोडा समय थोडा ब्रेक झाला म्हणतात संसारात थोडा समस्या यायला मी त्यांनी बाबाला थोडं हुशारपण नाही ते पुस्तक बरेच परत स्टॉप केलं आता मग त्यांना आता एक नेक्स्ट इयर करल्या म्हणून आता एक किट्टू म्हणून एक फोर्ट्स ते व्यंग्य चित्र साराणी चित्र त्या करल्या म्हणून आता एक सुरू केलं साधारण एक 50% वर्क झालं नेक्स्ट इयर वेगवेगळे करल्या म्हणून प्लॅन आम्ही वाट बघता त्याची. होय आणि म्हणतो व्हेरायटी करल्या माझे एक मनात एकच रीती पुस्तक करीत जाऊन बदल रीती म्हणतो मी खेळत एकांतच म्हणून ना माझे स्टार्टिंग येताना मी एक दाखले कवना बरायला सुरू केलं मग थैसून चित्र केल्यास गेलो थैसून व्यंग्यचित्र गेलो थैसून कथा बरली नाटक बरली नाटक नाटक बरल ते मला नाटक कासरगोड चिन्ह गांटी त्यांच्या उडपण पडून सन्मान केलं स्टार्टिंग मी नाटक मग नाटक फील्ड मी सोडल्या म्हणताना मला त्या रात्री परत जाऊन त्या डायरेक्शन देऊन ते मला त्या समस्याच काही दिसल्या नाटक डायरेक्ट करीत नाटक मी बरे ना नाटक डायरेक्ट करून केलं स्कूल केलं प्रदर्शन पर दानती मग मी त्या सोडलं की त्यांत केलं आम्ही नाटक आम्ही बरे येतात आम्ही नाटक बरेला अनेक टाइम प्रदर्शन दिल्याकडे ते नाटक करतले त्यानं थोडे चेंजेस करून काय काय त्यामुळे आम्हाला चिवर त्यांत बेजारून त्यामुळे त्या नाटकाची फिल्म त्यामुळे सोडलेलं आहे त्यामुळे ते नाटक फील्ड सोडलं नाटक आता बरेच नाही आता नाटक बरेच काहीच घेतलं आता खायला व्यंग्यचित्र आणि म्हणजे कमर्शियल आर्ट थोडे त्या प्रकार त्याच्यात ह्या सोडून बदल काहीतरी इंगड काम करतात तुम्ही म्हणजे ते कमर्शियल आर्ट म्हणताना अंगणवाडी भितर वाल आर्ट इस्कूलांत फोटोस मग इस्कूलांत केलं ಗೋಡೆ ಬರಹ मग कमर्शियल परा अंगडीचे बोर्ड त्या मग घरी असं थॉट इट असं थोडं बघितलं कृषी थोडं इन्व्हॉल्व होते त्यात नेमत देऊन तर मला कृषीच खंडित होय तर व्यंग्यचित्र बरेताना एक मनात भितर एक हास्य प्रवृत्तीचा एक व्यक्ती असायला की ते म्हणतात त्या एक भिन्न अभिरुची तुम्ही व्यक्तिगत होऊन तसे हास्य प्रवृत्तीच्या ಮೂಲಭೂತ मी आमच्या काही ह्या तो माझी एक टाईप हास्याचं सांगते का सिरियस सिच्युएशन असो मला एक हास्याची म्हणतं काय म्हणतं विषय द्यावं का सांगू आणि मी बरेला बसतो कुठले घाल तरी सिरियस विषय घेऊन बरेला बसला तर मला ते एकडे समजा हास्य बरा टाईप परत आहे त्या माझ्या धाकल्यापासून ते मी गेलेलं वातावरण कसं म्हणून होत नाही पण हास्य ते माझे एक भितरच ऑटोमॅटिक त्या तसं हो ना मला त्या आणि व्यंग्यचित्र म्हणून चित्रकला इंटरेस्ट असायला मिळतं ते असताना हे असे दोन वट्ट समाजाला आणि तुम्ही तुमचे केलं चुटुकू मी वाचलं सा बायलेच्यावर हास्य करून बरे येतात बायल बी जोर करता त्यात एक माझे नशीब आहे का बाहेर माझे वावतंच भारी ऊन ते ना वावतंच भारी ऊन आहे आणि आत्ता थोडं वाहतूक सुरू केलं त्याला गुस्सा बऱ्यांच म्हणतं बऱ्यांच म्हणतो ना ते आता आम्ही कल्पनेने वाचतो इंगडात खंडित आम्ही हास्यांत आमच्या कल्पनेत चढ असायला मी वाचकांचा हास्यांच्या वाचकाचं आम्ही आम्हाला अनेकला सहकार्य लावून आमच्या आम्हालाच आम्ही वस्तू घेऊन आम्ही ट्राय करून ते तुमच्या जीवनात कसाल तरी स्पेशल कसाल तरी विशेष घटना झाल्या काहीतरी वीक्षकांना सांगतात तुम्ही विशेष घटना म्हणताना एकदी मी जेवण त्या मी व्हेकलन जायत असताना एमर्जन्सी जावलं म्हणतं अग्गे जाऊन एक रॉंग साईड जाय म्हणते अग्गे जाऊन जाय म्हणते म्हणतं आम्ही त्यांच्या पाठला आम्ही गेलो जेवण राहून हो रॉंग साईड दूरसून येवलं असतं त्यानंतर पोरं जण सर्व वेळेला मालेवर ಲೈನ್ ಫೈನ್ घालले सुरू केलं समोर असं ಅದು ಇದು इंप्लॅन्स ಅವ್ರದ್ದು ಫೋನ್ त्याच्या फोन ह्याच्या फोन परत करून कसं केलं ಕೊನ್ನೋಸೋ ಫೈನ್ घालणं कारण सोडत नाही ते मी गेलं जाऊन तर कुल्ले त्याला मला बघलं ನೀವೆಂತ ಮಾಡೋದು म्हटलं ನಾನು ಕಾರ್ಟೂನಿಸ್ಟ್ म्हटलं ಕಾರ್ಟೂನ್ ಯಾವೆಲ್ಲ ಪತ್ರಿಕೆಯಲ್ಲಿ म्हटलं ಎಲ್ಲ ಉದಯವಾಣಿ ಅದು ಇದೆಲ್ಲ ಎಂತ ಹೆಸರು ಹೋಯ್ತಲ್ಲ ಗೋಪಿ ಹೌದಾ ನಾನು ನಿಮ್ಮ ಅಭಿಮಾನಿ ಅವನು ಮಾಲೆ त्यादिक फैन होण्या काही ना सोडल्याने म्हणून हे माडवेड म्हणून सांगल्याने पण त्या एक मला एक विशेषच आहे मी 500 रुपये काढू किशन ठेवलं ते म्हणतो कोणाला सोडित नाही 500 रुपयाची फाईन कोणाला सोडित नाही रॉंग साईड गॅरंटी केस होतो अभिमानी त्या एक प्लस सोडलाय तसा केलं कडे एक अनुभव असतो आणि मी काहीतरी हिंडायला गेल्याकडे आम्ही एकदा हिंग काही बागलकोटे गेलो थंय होत आहेत आमचे आम्ही थंय फेसबुकांत आम्ही जाणार करतो आम्हाला सोडून थंय आमचे अभिमानी आम्हाला पोरं मागे सुचलेले ते हेल्प असेल विजयपुरा गेल्लाकडे होत आहेत थंय आमचे अभिमानी
आमच्या अटॅक करून आम्हास पुरा सुटले त्या पुढे केल्यानं विशेष अनुभव होता एक ते एक विशेष आमस हां, खुशी होय, म्हणटा होय, खुशी म्हणटा. आमस गुर्तिशेत म्हणून एक म्हणताना खुशी आमचे परिचय नसलेले हो तेच. त्यांनी आम्हाला परिचय होऊन करेक्ट त्या एक आम्हाला काय व्यंग्याचे क्षेत्र खैल साहित्य क्षेत्र ते एक अनुकूल आहे होय होय आम्ही आता ಕೆಲವು फोटोज दाखयता तुम्ही ते केदाचे फोटोज म्हणून त्याच्या ಬಗ್ಗೆ चूट सांगा आमस होय होय हां हे आता लेटेस्ट केलं एक व्यंग्यचित्र हां. व्यंग्यचित्र म्हणताना आमच्या एक राजकीयांत ओलैके राजकारण कितल्या पुढे जाऊन तसं म्हणताना हां हां म्हणून दाख्यांचे एक हे आहे होय एक पार्टी सांगतसं आम्ही मुस्लिम राष्ट्र करता म्हणून एकलं सांगतसं आम्ही मुस्लिम CM करता म्हणून म्हणताना ओलैके ओलैके कसं ओलैके कसे होत असून त्याच्या ಬಗ್ಗೆ एक दोघाच्या अप्पट राजकारण. राजकारणाच्या होय. ಬಗ್ಗೆ कार्टून आहे सम आत्ताच्या लेटेस्ट एक विषयाच्यावर होय, आत्तान होय. केलेलं चित्र होय ओके हां ह्या एक परांची एक नाटक आहे लेटेस्ट आहे हो. हां त्या नाटकाचं पोलीस भद्रतेने नाटक केल्याने केलं. त्या नाटकाचं नाव मी म्हणता चेंज केलं म्हणतं ते नाटक बदल होत आहे हां हे सत्य नाटक पोलीस पद्धतीने करले तर आमचं स्वातंत्र्य खैसर येईल म्हणून आम्हाला एक नाटक करले हो एक प्रोटेक्शन आम्हाला स्वातंत्र्य नाही. स्वातंत्र्य नाही म्हणून बघू मग त्या एक त्याच्या ಬಗ್ಗೆ एक Correct. होय. हां ही मी आता एक जस्ट एक ह्याच्या ಬಗ್ಗೆ कवನ कुकली कवನ बरेन ಚಿತ್ರ ಮಿಂಚು करून एक ಪತ್ರಿಕೆ घालता हां त्यात अरिवे ज्ञानाದ ಮೂಲ ತರಂಗತೆ म्हणताना गंभीर विषय गंभीर विषय ते म्हणताना गंभीर विषय ಅಂತ ॲक्च्युअली मग खायला ह्यानंतर आम्ही त्याचं हाकू अरिवे होय अरिवे म्हणताना ज्ञान ज्ञान घल्ला बट्टे होता होय. उद्दलंग म्हणतात त्याचे प्रास आहे सारखे प्रास त्या रीती दखले हास्य आणि अध्यात्म दोन विषय अध्यात्म व्यवस्था ह्या विषय अध्यात्माचं हास्य लेपನ. ಹೇ ಸಾಧಾರಣ ಬಿಟ್ಟು ಹೋಗುವಿರಲ್ಲಿ ಆಸ್ತಿ ಪಾಸ್ತಿ ಜೊತೆಗೆ ಜೀವದ ಉಸಿರು ಬಿಟ್ಟು ಹೋಗುವರಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಜೊತೆಗೆ ಸಂಪಾದಿಸಿದ ಹೆಸರು म्हणताना आम्ही उसिरो सोडून जाणता त्याच्यावर आम्ही काही बदल कसा सोडता म्हणता आम्ही केला लायक काम मानता लायकम्मा अंतर ಹೆಸರು मानता आम्ही सोडून जाणता म्हणून कितल्या आम्ही कशाला केलं तर नाही तिथले. त्याविषयी अध्यात्मागे हे आम्ही आता किट्टू म्हणून एक सुरू केलं आहे पुस्तक करले हां हां हे मಕ್ಕಳ सराणे चित्र म्हणून ते अर्थात एक महिना ಒಂದೂವರೆ महिना गोटे झालं सुरू करून एक 100 असं करून एक पुस्तक करून एक प्लॅन आणि करतात यात म्हणताना विस्तार होऊन एक किट्टू म्हणून त्यांचा हिरो मग एक पिंकी म्हणून एक मग त्यांच्या मास्टे बाबा असले पर पात्र त्यांचं हां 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 एक सराणी होय आता होताच ह्या किट्टू होत्या ह्या त्यांचं अनेक हां किट्टू म्हणून हां हे सुभाषचंद्र बोसपूर हे पुरा मी स्कूल असं मला ऑर्डर येतं हां, असं ज्ञानपीठ प्रशस्ती केलेले पुरा हो. फोटो सोडेले हां. त्याचे एक सुभाषचंद्र बोसाचे फोटो हे भारी लाईक झालं सर. ह्याच्या म्हणता फोर्ट्रेट टाईप होय मग हे लाल बहादूर लाल बहादूर शास्त्री शास्त्री आम्हाला म्हणतं हे पुरा इंटरनेटन फोटो गावतो ಯಾವತ್ತು ते बघून आम्ही कॅनव्हस ಅಂತ हे साधारणतः 2 फीट 3 फीट ಸೈಜ್ ठरले हे पोर्ट्रेट ते होय असेल प्रीस क्लास करून मी करून नाहीच्या रीतीरे ಕೆಲಸ हे बघला आम्ही आर्टिस्टिक हाडता थोड्या म्हणतात होय प्याच टाईप घालून होय हे ಮೊದಲ ಮುತ್ತು ಅಂತ मी फस्ट ಬರೆಲ್ಲ पुस्तक ह्या मुखपुटाच्या रचने त्या मिंच केल्या होय हां मुखपुट आर्ट मिंच हां मग फस्ट माझे बुक हे पुरा कवन संकल्प ದಕ್ಕಲ ಹನಿಗವನ ಹಾಂ, ದಕ್ಕಲ ಮೊದಲ ಮುತ್ತು ಹಾಂ. हे ನಾನು ಸತ್ತಿದ್ದೇನೆ सेकंड बुक हे माझे पूर पत्रिकेचे हास्य बरह पूर ಒಟ್ಟು करून केलं आता मी हास्य बरह बरेंच नाही की म्हणतात दोन आता वाचले होऊन त्याच्यावर मला दकले चिटूक रप्प वाचतंय हास्य हास्य बरेंच मस्त मनस लागता होय मस्त विस्तार वाचताल्यांच्या मनस पावता होय होय ह्यान फक्त विस्तार होऊन बरेल असं हे चुक्की ह्या दकले हनीगावनाच्या एक चित्र करून ಒಟ್ಟು केलं एक पुस्तक हे हक्की बकरा ठरले म्हणताना लॉंग कवन बकरा गंभीर कवन पुरा हक्की ಅಂತ म्हणताना आता साहित्य ಅಂತ गंभीर कवन वाचतील एक बदलत कॅटेगरी होय होय हास्याचे बदलत गंभीरच विषय आणि गंभीर विषय मस्त मनास ह्या म्हणतो विषय असतो हास्य ಅಂತ हास्य जस्ट ऐकून सोडलं हे मगे वाचल्यापर्यंत मगे त्याच्या ಬಗ್ಗೆ येऊदिಲ್ಲ काय तर आमच्या मनास परिवर्तन खंडित गोपिलो लव गोपाल हे दक्ले फॉर्सेस होईसारखी दकली फॉर्सेस दाన్ని 7ನೇ क्लासच्या भीतरल्या फॉर्सेस होईसारखे सरळ भाषेने प्रासबद्ध होऊन सांगासारखे दकले कवन पुरा
बरेली हां हां हे व्यंग्य लोक म्हणताना थंय खाली घातले असं नो पॉलिटिक्स प्लीज म्हणून म्हणताना आम्ही पॉलिटिक्स हे म्हणतो ना आम्ही काही लोक पक्षाचे पर होत नाही तर त्यांत केलं होतं राजकीयाचे बरेच बोलले आम्हाला पूरा पार्टीस आम्ही दोर येतो ठीक आहे टिप्पणी आम्ही एका पार्टीस पूरा पार्टीस का त्यामुळे अद्दीत घातलं पार्टीस करू नका तो त्यात पूरा माझ्या व्यंग्य प्रकटದಲ್ಲಿ ವ್ಯಂಗ್ಯಚಿತ್ರ पूरा सत पटला स्पोर्ट्स क्लबाचे नी माले सन्मान केले हे मी 5ನೇ ವರ್ಷ आर्ट मास्टर डिप्लोमा कारवार ಅಂತ केलं त्याचे सर्टिफिकेट हे कासरगोड चिन्ह उडप ಅಂತ त्यांचं नाटक झालं त्यांच्या गांठी म्हणून नाटक झालं त्याचा त्यांनी मला सन्मान केला हे मंगळूर ಅಂತ दक्षिण कन्नड जिल्हा चुटुक साहित्य परिषद अर्थ संमेलन त्यांचं हे माझ्या चुटुक साहित्याच्या ಬಗ್ಗೆ व्यास बघून त्यांनी सन्मान केला ह्या पुस्तकाचे बेन्नोडी एक ते ನಮ್ಮೂರ एकल्यान ಮುನ್ನೋಡಿ ಬರೆಲ್ಲ हे एका पुस्तकाचे बेन्नोडी सुमार बुक पुस्तक बरेले असतात तुम्ही आणिको असं बरेच राहा आम्ही वाट बघता आता नेक्स्ट तुमचे आता पुढेचे किट्टू प्रकट होले असा न्या किट्टू प्रकट होले असा मग पुस्तक वर्ष करून चालतं आता बरेन थवलत काहीतरी 10 पुस्तक करून तिथले बरेन थवलत ओ तिथले स्टॉक असा पुस्तक करून म्हणतात आता म्हणतात पुस्तक मी करूनच्या ठरले विषय नाही पुस्तक कितलं करलं ते आम्हाला पब्लिश करले म्हणतात की म्हणतात आम्हाला त्यासाठी पाठ धरून जाऊन पुस्तक प्रकाशनाच्या कोणीतरी घेतलं तर ते त्यात केलं तर आम्हाला एक 25 पुस्तकं देईन तर मग ते काय करतं ते प्रयोजन नाही आम्ही करून केला तर मी काही स्कूल असं मग आमच्या दोस्त फ्रीच देवला विना आत्ताच्या ದುಡ್ಡು देऊन घेऊन चालले कोण नाही त्यामुळे आम्ही ह्या घाटाला ಬಂಡವಾಳ ಪಾರ್ಟಿ ಅನ್ನೆ त्यामुळे करले सोवाडे आम्ही पार्टी पडतो इथला करला होऊन असा थोडी पुस्तकं प्रकट करली म्हणून मनात असा तुम्हाला कसं लागतं म्हटलं तर आता पुस्तकं वाचलेले उणे होणं आता हे तुम्ही सोशल मीडियात आता फेसबुक अंतागे तुम्ही प्रकट करतात त्याच तुम्हाला चढ रेस्पॉन्स ಎಂತ म्हणून दिसता हा केद्दो आमच्या सोशल मीडिया ಅಂತ आम्हाला ಕೂಡಲೇ आता आम्ही घालून 5 ನಿಮಿಷ ಬಿತ್ತೂರು ಕೆಲವು ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಶುರು करतो ಅದು ಹಾಗಲ್ಲ ಇದು ಹೀಗೆ ಅಂತ त्यांचे कमेंट्स त्यामुळे आम्हाला ಕೂಡಲೇ ते रेस्पॉन्स गावता त्यामुळे भारी लायक आणि ಕೂಡಲೇ एक ಕೆಲವು कार्टून व्हायरल म्हणजे असतं काही नसते आता अमेरिकाच्या दोस्ती मला थैसून फोन करून ते म्हणजे त्यापुढे केलं ಹೊಸ अनुभव नवे दोस्ती गावून त्यांचे विस्तार होता प्रचार ಕೂಡಲೇ होता आणि ಕೆಲವು व्हायरल होता ಕೂಡಲೇ ಕೆಲವು ವಿಷಯच्या ಬಗ್ಗೆ ಸಾರ್ವಕಾಲಿಕ असल्यावर ಕೂಡಲೇ ವಿಷಯ ಹೇಳ್ತದೆ बगीन स्प्रेड होता आणि ಕೆಲವು ते शेअर पूरा करताना ಕೆಲವು पत्रिकेचे संपादक नಮಗೆ फोन करून सांगतो ಒಳ್ಳೆದಾಗಿದೆ सो ಖುಷಿ ಆಗ್ತದೆ त्यांते तुम्हाला खुशी असा तुमचे एक खैलतरी कवना वाचून सांगायला हवी आमच्या वीक्षकांस ಹಂಗೆ मी ಮಕ್ಕಳ ಕವನ समजा फोर्सेस एक बघताला फोर्सेस ठरल्यास होईसारखे एक दाखवणं देवर आकृती म्हणून याच्या कवनाच्या शीर्षिके आता ಸುಂದರ ಪ್ರಕೃತಿ ನೋಡಣ್ಣ ದೇವರ ಆಕೃತಿ ಇದು ಅಣ್ಣ ಸುಂದರ ಪ್ರಕೃತಿ ನೋಡಣ್ಣ ದೇವರ ಆಕೃತಿ ಇದು ಅಣ್ಣ ಬಾಳೆ ಕಂಗು ತೆಂಗಿನ ತೋಟ ಫಲ ಬಿಟ್ಟಿರುವ ಸುಂದರ ನೋಟ ಭತ್ತ ಗೋಧಿ ರಾಗಿಯ ತೆನೆಯು ಮರದಲ್ಲಿ ತೇಲುವ ಹಕ್ಕಿಯ ಮನೆಯು ಗುಡ್ಡ ಬೆಟ್ಟ ಓಡುವ ಪ್ರಾಣಿಯು ನೆಲದಲ್ಲಿ ಹುದುಗಿದ ಚಿನ್ನದ ಗಣಿಯ ಮೋಡದ ನಡುವಿನ ಚಂದ್ರನ್ನ ನೀಲಿ ಬಾನಲಿ ಅರಳುವ ಬಣ್ಣ ಅಂತ ಕಾಮನಬಿಲ್ಲು ನದಿ ತೊರೆಯಲ್ಲಿ ಹರಿಯುವ ನೀರು ಬಂಡೆಯೊಳಗೆ ಪ್ರಾಣಿಯ ಸೂರು ಹಗಲು ರಾತ್ರಿ ಬೆಳಕಿನ ಆಟ ಸೋಲು ಗೆಲುವಿನ ನಿತ್ಯದ ಪಾಠ ಕುಡಿಯಲು ನೀರು ಉಸಿರಿಗೆ ಗಾಳಿ ದುಡಿಯಲು ಭೂಮಿ ಹಸುರಿನ ಲಾಲಿ ಪ್ರಕೃತಿ ಎಂದದ ಸುಂದರ ಮನೆಗೆ ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಮಲ್ಲಿಗೆ ಸಂಪಿಗೆ ಭಾರಿ ಸೊಗಡು ಬರಲ್ಲ ಸರ್ ಪೋರ್ಷನ್ಸ್ ಇಷ್ಟು ಹೋಯ್ದೆ
आता तुमचे पोटशी तुमचे आसक्तींत कसलं तरी म्हटलं पुढे होरांचे आसक्ती त्यांच असा हा म्हणता ना आत्ताच्या जनरेशन काय जास्त म्हणतात ना खाली एज्युकेशन या जास्त म्हणजे साहित्याच्या ಬಗ್ಗೆ आसक्ती असल्यारो त्यांच्या त्या कामाचे ಒತ್ತಡ ಅಂತ ते ह्या सेल दाखले असताना चित्रकलेचं ते असं थोडी इंटरेस्ट होते मग एज्युकेशन फुल ते इन्वॉल्व झाल्यापर्यंत त्यांच्या त्याच त्या चढ होतं त्यांच्या एज्युकेशन ते शिकांचे वेळ फिरत नाही आता मग त्यांचं IT फील्ड गेल्यापर्यंत त्याचं चढ होतं मग त्यांच्या फ्रेंड सर्कल मग त्या असायला टाइम पांदी ऑफिसात काम करून मग 2 हिंडायला दिसतं त्यामुळे ते हिंडांचे त्यामुळे ते साहित्यांचा इंटरेस्ट असतील पुरा सत्र बरेले टाइम तुम्ही आता आमच्या युवा जनतेचं हे व्यंग्यचित्रांत होऊन दे साहित्यांत होऊन दे आसक्ती असल्यांचं काहीतरी संदेश देवले इष्ट सांगतो मस्त संदेश म्हणताना मी व्यंग्यचित्र शिक्यांच्या ಬಗ್ಗೆ आता मी स्कूलांत प्रोत्साहन देता आम्हाला काहीतरी तुम्ही फोर्सेस काहीतरी शिकायला चित्रकले ಬಗ್ಗೆ शिकायला बद्दल काही शिकायला त्याचं मी झालं इथल्या फोर्सेस व्यंग्यचित्र शिकेन किती म्हणताना चित्रकले शिकायला त्या स्कूलांत ड्रॉइंग टीचर्स असं मस्त शिकेत म्हणताना चित्रकले तुम्ही बघून असल्यासारखं चित्र सोडेल म्हणतात व्यंग्यचित्र तुम्ही बघा त्यांचं हास्यावर सेरसेल लागतं चित्रण तो अंकून अंक करायला लागतं रिॲलिटी नाही आहे फक्त थोडं त्यांचे ओरे कोरे करून त्या फोर्सेस मी शिकायचा मग मी माझं ड्रॉइंग स्कूल होतं एक 4 वर्ष केलं मग कोरोना येईपर्यंत त्या स्कूल बंद झालं बंद म्हणताना फोर्स येईना त्यामध्ये बंद झालं मग त्या परमनंट बंदच झालं ते आता सध्या क्रमेन्स करून ते काही आयडिया नाही सपोज मस्त दोन इतर ते ड्रॉइंग स्कूल करा त्या ड्रॉइंग स्कूल आणतो मी व्यंग्यचित्र साहित्य चित्रकले 3 मिक्स करून पोर शिके म्हणतो सुमार लायक फोर्स फुल केला होता लायक झालं लायक शिकलेस फोर्स तुम्ही त्या मला एक नेममध्ये एक ड्रॉइंग स्कूल केल्यापर्यंत फोर्सेस थोडे आमच्या गावांतल्या लोक हल्लीचे फोर्सेस अवकाश नाही त्यांनी उडपा येवले दूर होता मणिपाल दूर होता हिरेबेट्टी ग्रामीण प्रदेश एक लायक फोर्सेस होई होते कोरोनाच्या बद्दल त्या एक हाल झाला तसं तुम्ही म्हणत त्यांचं आसक्ती असल्याचं पुढे येईल तर तुम्ही शिकायला रेडी असतात होय त्या आमच्या आता केला जाणं पहिलं म्हणतं आर्थिक परिस्थिती काही लायक असत नाही तसंच मी फीस घेत नाही शिकायची इंटरेस्ट असेल मी फीस घेईन म्हणताना शिकताना शिके म्हणताना परिस्थिती अगेन लायक असत मग पुढे लाग झालं तर होऊन दे म्हणजे एक दृष्टिकोनाने केला फीस घेईन मी मला म्हणतात त्या दुड्डू करून त्या स्कीमने मी ते स्कूल केलं मी म्हणताना माझे एक थोडे असायला थोडे शिके फोर्सेस वाढूच्या मित्राने महालेव त्यांना शिकायला होता फोर्सेस शिकेसारखे महालेव शिकायला होता म्हणून ते माझे उद्देश तसं तसं पोटशिव पुढे येऊन दे आणि तुम्हाला चित्रकला शाले अनेकदा पुनरारंभ करीसारखे होऊन दे म्हणून आमच्या आशा देवाच्या लिहिल्या असल्यावर होई हो लोक पिरे म्हणताना मला त्यांच्या तिथल्या नाही करल्या म्हणून म्हणताना त्यास खर्च केला होता आधी एकदा असलं झालं ते चालत होतं मग त्यात असलं ते मी प्लेस गेल म्हणजे मग ते नव्याने करलं थोडं इन्व्हेस्टमेंट थोडी चढ होतं पोट संपेला मस्त काय एक दुड्डी घ्यायला होऊन नाही फीस मस्त थवल्यावर होणे आणि ग्रामीण प्रदेशात दुड्डी देण ते होणे असतं की तर त्यांच्या परिस्थिती असं पेंटासारखे काही ठरलेल्या कामाचे कोण असत नाही कुली कामाचे पोट टेपर असताना त्याचा मी त्याच इंटरेस्ट शिकेन असताना आम्हाला समाधान नाही दुड्डी घेवले त्याच्यामध्ये समाधान नाही त्यामुळे त्यांनी आर्थिक नेरव असलेल तर स्पॉन्सर पर करून काय करतात तुम्ही शिकेले रेडी असतात आता तुमचे आणि येऊनचे प्रोजेक्ट्स बुरा आता किट्टू होऊन दे आणि बदल बुक्स सगळे पब्लिश होऊन दे पुरं जणांचं पावन दे म्हणून आम्ही आशा करता देवाची आशा तुमच्या आशीर्वादापर असलं तर आणि एक 10-15 पुस्तकं बरेच तिथल्या असं आहे रेडी मग मला देवा देन काय बरेले बैसतो कुठले खेळता म्हणून मला बरेले बैसतो कुठले तर मी कसं यंत्रावर मला कळत नाही बरेच राहतं डेली असतं रुटीन डेली एक बऱ्यांचा एक अभ्यास सुमार असतं का असं त्यामुळे त्याने डेली बरेच असं डेली पेपर होतं त्याच्यापैकी विषय घेऊन त्या किट्टूवर राहायचं डेली 1-2 बरे येत नंतर त्या विषय खैसून यंत्र काय सांगत नाही केवळ जण इतर तसं 100 बऱ्यांचे प्लॅन घातलं सर माराय कसं म्हणतो आम्ही मगेचे 100ची येऊन नाही आमच्या आत्ता कसा
ಆದ ಕಸಲ್ಕರಲ್ಲ ಹತ್ತು ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ಕಸಲ್ ತೆಕರಿಂದ ಉಂಟೆ ते 100 ಸಂಖ್ಯೆ ಮಗ್ಗಿತ್ತೆ ಹೋಯ್ತು ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಹೋಗಿ ಇದ್ದಂತ ಅತ್ತೆ ಕಾಮ್ ಕಸಲ್ ತೆಕೊರಂತೆ ಮगे फ्यूचर प्लान माझं थरली गुरी सोंची नाही लाईफान मा थरली गुरी खैरो दकलं नेक्स्ट गुरी कसं नेक्स्ट किट्टू पुस्तक त्यात गुरी त्या गुरी म्हणता अनेक दकले गुरी एक दकले स्टेप ಮೆಟ್ಟಿಲು ದಕ್ಲೆ कर्मण्य अधिकार असते फलती दर्शन माझं तिथं चला काम मी काम करतो माझे काम कसं ते करून मी दुड्डी येऊनच्याच मस्त गमन घरी जोर करतो मी दुड्डी येऊनच्या ಬಗ್ಗೆ मस्त होतो मला देऊन त्यातला आधी येऊन ते ऑटोमॅटिक मला ते देव देईन तर म्हणून माझे काय त्या मी तरी दुड्डू मस्त करायला होणं झालं नाही तो नेममध्ये माझे म्हणतात खुशी नाही मस्त जणांच पावल इटलं तू मस्त खुशी ते तुमचे जीवनाचे कथाना आणि तुमच्या बुक्सच्या ಬಗ್ಗೆ पुरा आमस आमच्या वीक्षकांचं पुरा वांटून घेतलं तुमच्या अनुभवागे तुम्हाला धन्यवाद त्यात माले होईत बोलेन विश्व कंकणीच्या वतीन माझे परिचय करून देऊन माझे थोडे अनिष्टिके सांगायला अवकाश दिला तुम्हाला सगळं तो पूर्वक धन्यवाद नमस्कार इतल्या वेळ आमच्या कार्यक्रम वीक्षण केलेल्या वीक्षक बांधवांचं धन्यवाद